नमस्कार मंडळी, मी सागर वाघवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज हा भाऊबीज आणि भाऊबीजे तुमका सगळ्यांका हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो भाऊबीजेक आणि हो माझा भाऊ सुशील वाघवे. चला तर आता आपण या व्हिडिओक सुरुवात करूया. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता व्हिडिओक सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता बहिणीच्या घराकडे पोहोचलोयच आणि त्याचबरोबर तुम्ही बघितला सगळी तयारी झालेली आहे भाऊबीजेची. रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, त्याचबरोबर तळी पण तयार झालेली आहे. आता त्याला तर भाऊबीजेची सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता हे भाऊबीज झालेली आहे, तुम्ही बघितलं असच. पण अजून व्हिडिओ संपक नाही हा, कारण अजून आता मी चाललोय कासरलीक आणि आता वाजले संध्याकाळचे 5. तर कासरलीक पण भाऊबीजेसाठी चाललोय. चला तर माझ्यासोबत कासरलीक. मित्रांनो, आता मी लाईक कणकवलेत माका येऊन हे झालं 1 तास आणि ह्याची वाट बघत होते मित्राची. कारण ह्यो बोललो की आपण एकदम जाऊया, कारण ह्यो पण थंयच राहता. तर ह्यो कामासवरनं सुटलो आणि तो बहिणीकडे गेलो भाऊबीजेक. एका फोन केलाय तर ह्यो बोललो की आपण एकदम जाऊया. तर ह्याचा नाव आहे सागर सावंत आणि आता वाजल्यात बरोबर 6:15 झाल्यात. आमका थोडं विश्वास झालो जाऊक. चला तर आता जाऊया. आता आत्याच्या घराकडे पोचलोय आणि आता भाऊबीज सुरुवात करणारच. पण त्याआधी तुमका एक किल्लो दाखवतोय. हे केल्याने होतो तो दादन आणि ह्यो पण होतो हुतूर आणि त्याचबरोबर ह्यो पण होतो. ह्याचं नाव आहे प्रवीण राठोड. आधी तुमका किल्लो दाखवते, त्यानंतर भाऊबीज होणार. चला तर हां, पूर्ण पुट्ट्यापासून केलेलो हा, मध्ये माती वगैरे हा. शिवाजी महाराज, त्याचबरोबर मावळे. एकदम सुंदर असं किल्लो केलेलो असा. त्याका खूप दिवस झाले, कारण दिवाळीच्या पहिल्या दिवशी केलेलो हा, नरक चतुर्थीच्या दिवशी, म्हणजे 4 दिवसा दिवशी.
चला तर मित्रांनो आता आपण ह्यो व्हिडिओ हेच थांबूया. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो ह्यो कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि होय, बाजूची घंटा वाजूक मग इसरा नको. चला तर आता परत पुढच्या व्हिडिओत भेटाया.